गुड मॉर्निंग ऑल ऑफ यू. लास्ट लेक्चर दैट इज इन नथिंग बट द टॉपिक नंबर 15 पॉलीमर. वी आर ऑलरेडी कंप्लीटेड फर्स्ट पॉइंट दैट इज कॉल्ड इंट्रोडक्शन पार्ट. एंड इन दिस इंट्रोडक्शन पार्ट वी आर ऑलरेडी कंप्लीटेड व्हाट इज मोनोमर, व्हाट इज पॉलीमर एंड व्हाट इज पॉलीमेरिजेशन विद सुटेबल एज. देन लास्ट लेक्चर वी आर ऑलरेडी कंप्लीटेड क्लासिफिकेशन ऑफ पॉलीमर. And in this classification of polymer, we are already completed such point such as first point, classification of polymer on the base of source means on the base of origin, they are classified into three types, that is nothing but the natural polymer, synthetic polymer and semi-synthetic polymer with suitable example. Then we are completed classification of polymer on the base of structure. On the base of structure, they are classified into three types. Straight chain polymer, it is also be called linear chain polymer, then branch chain polymer, and last word, network-like or cross-link polymer with suitable example. Then we are completed classification of polymer on the base of mode of polymerization. And on the base of mode of polymerization, these polymers are classified into three types. First one, addition polymer, it is also be called chain growth polymer. Second one, condensation polymer, it is also be called step growth polymer. And third one, that is nothing but the ring opening polymer. Okay, so these are nothing but the classification of polymer on the basis of mode of polymerization with suitable. Last, then we are completed classification of polymer on the base of number of monomers. And on the base of number of monomers, they are classified into two types. First one, that is homopolymer, and second one, that is copolymer. And this copolymer is also be called as heteropolymer. Then we are completed classification of polymer on the basis of intermolecular forces. And on the basis of intermolecular forces, they are classified into four types. First one, elastomers. Second one is nothing but the thermosetting polymer. Third one is nothing but the thermoplastic polymer. And last one is nothing but the fiber, according to state board level, CET level, JEE and NEET level also with suitable example. And last lecture, we are completed classification of polymer on the basis of biodegradability. And on the basis of biodegradability, they are classified into two types, biodegradable polymer and non-biodegradable polymer. Okay. Ite parent aple point last lecture la completion zhalele. The next point, these are the very, very important, is nothing but the some important polymers. And in this some important polymers, apan khup sare polymers ita study karnar ahot. आणि या प्रत्येक पॉलिमर मध्ये जर पाहिलं तर त्याचे युजेस, त्याच्या प्रॉपर्टीज आणि त्याची मेथड्स ऑफ प्रिपरेशन हे सर्व गोष्टी आपल्याला याच्यामध्ये स्टडी करायचे आहे. इज नथिंग बट द फर्स्ट वन, पॉलीएथिन. लास्ट लेक्चर वी आर ऑलरेडी कंप्लीटेड व्हाट इज पॉलीथिन. आता व्हाट इज पॉलीथिन, व्हाट इज द मोनोमर ऑफ पॉलीथिन. द मोनोमर ऑफ पॉलीथिन इज नथिंग बट द इथिन. And this polythene is nothing but the repeating unit of bond CH2 bond CH2 bond. So these are the repeating unit of polyethylene. Okay. And this polyethylene is high molecular weight compound. It is also be called macromolecules. And this polyethylene is nothing but the addition polymer. This polyethylene is nothing but the chain growth polymer. This polyethylene is nothing but the straight chain polymer. These are nothing but the synthetic polymer. These are also be called as homopolymer also. And this polyethylene, how to prepare this polyethylene? So this polyethylene are prepared from ethene molecule. Means when ethene undergoes polymerization, always form high molecular weight compound, that is called polyethylene. It is also be called macromolecules. That is, polymer is also be called macromolecule. ठीक आहे. त्यानंतर आपण पाहिलं होतं on the basis of conditions, on the basis of temperature, on the basis of presence of catalyst, and on the basis of presence of pressure, they are classified into two types. Which one? The first one, LDP,
and second one HDP. LDP is also be called LDP, low density polyethylene. And what is mean by HDP? HDP is also be called as high density polyethylene. जर आपण पाहिलं तर last lecture ला आपण completion केला होता question, that is what is LDP. इथे आपण LDP complete केला होता. How it is prepared? Give its property name. Means HDP च्या ठिकाणी आपण last lecture ला LDP लो डेन्सिटी पॉलिथिन कंप्लीट केलं होतं. मी थोडस रिवाइज करून देतो. ओके, आणि मग आपण ह्या एचडीपी ला स्टार्ट करूया. एलडीपी मध्ये आपण काय केलं होतं? फर्स्ट व्हाट इज एचडीपी च्या ठिकाणी एलडीपी. व्हाट इज एलडीपी? एलडीपी मीन्स लो डेन्सिटी पॉलिथिन. सेकंड पॉइंट, व्हाट इज हाऊ दे आर प्रिपेअर. दिस एलडीपी कॅन बी प्रिपेअर फेन इथिन अंडरगोज पॉलिमरायझेशन इन द प्रेझेन्स ऑफ ओके presence of oxygen or presence of peroxide at 350 to 370 Kelvin under 1000 to 2000 atmospheric pressure to form a high molecular weight compound that is macromolecules is called polymer, that is polyethylene. And this polyethylene is nothing but the LDP, low density polyethylene. म्हणजे आपल्याला जे एलडीपी बद्दल बोलते, नॉट एचडीपी, एलडीपी दॅट इज लो डेन्सिटी पॉलिथिन. अँड दिस लो डेन्सिटी एलडीपी दॅट इज लो डेन्सिटी पॉलिथिन इज फ्री रॅडिकल पॉलिमरेशन अकॉर्डिंग टू सीटी, नीट अँड जेईई. हे विसरायचं नाही. आणखीन एक याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे, जो एलडीपी आपला तयार होणार, दिज आर द ब्रँच पॉलिमर. हा ब्रँच पॉलिमर मध्ये मोडतो थोडस, म्हणजे त्याचे ब्रँचिंग. ब्रँच पॉलिमर मध्ये ऍक्च्युअली म्हटलं तर त्याच्यामध्ये खूप साऱ्या ब्रँचिंग आपल्याला पाहायला मिळेल. ओके, ब्रँच पॉलिमर असू नको, मात्र ब्रँचिंग पाहायला मिळतील आपल्याला. ओके, त्याच्या प्रॉपर्टीज जर बघितल्या तर फर्स्ट प्रॉपर्टी, इट इज नथिंग बट द हायली फ्लेक्सिबल. एलडीपी बद्दल बोलते मी, इट इज हायली फ्लेक्सिबल. सेकंड प्रॉपर्टी इज नथिंग बट द दे आर केमिकली इनर्ट. थर्ड पॉइंट इज नथिंग बट द दे आर मॉइस्चर रेजिस्टंट. ओके, फोर्थ पॉइंट इज नथिंग बट द दे आर हॅव्हिंग अ मेल्टिंग पॉइंट. विच वन मेल्टिंग पॉइंट? कोण सांगेल मला त्याचा? एलडीपीचा मेल्टिंग पॉइंट, द मेल्टिंग पॉइंट ऑफ एलडीपी. जयवर्धन, सूरज, आकाश, ओके, मोनिका करेक्ट, तन्वी करेक्ट, नो प्रॉब्लेम. म्हणजे बऱ्यापैकी मुलांना तो त्याच्या मेल्टिंग पॉइंट पर माहित आहे. स्नेहांश, ओके, करेक्ट बा स्नेहांश. दॅट इज नथिंग बट द तू जे टेम्परेचर सांगितले स्नेहांश, दिज आर द टेम्परेचर फॅसिलिटी, हे सांगितलं. मात्र मी व्हॉट इज द मेल्टिंग पॉइंट, ओके स्नेहल, व्हॉट इज द मेल्टिंग पॉइंट ऑफ एचडीपी म्हणजे तुमचा. हा, मग ह्याच्यामध्ये जर बघितलं तर 110 स्नेहांश, नाऊ करेक्ट आन्सर, 110 डिग्री सेल्सिअस इज द करेक्ट आन्सर. क्लिअर? आता यानंतर आपण महत्वाच्या म्हणजे व्हॉट इज द युजेस. आता ते फ्लेक्झिबल्स आहेत, दे आर, आणखीन एक प्रॉपर्टीज आपल्याला महत्वाची आहे, दे आर द बॅड कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी ऑल्सो. ओके, ओके आकाश, करेक्ट आन्सर आहे. आणि नेक्स्ट जर बघितलं व्हॉट इज द युजेस ऑफ एलडीपी, आता एलडीपीचे युजेस कोण सांगेल मला? एलडीपीचा मेल्टिंग पॉइंट आहे 110 डिग्री सेल्सिअस. जयवर्धन, व्हॉट इज द युजेस? युजेस कोणाला सांगताय? स्नेहल, ओके करेक्ट आहे. ओके तन्वी इज ऑल्सो करेक्ट. ओके तन्वी, नो प्रॉब्लेम, करेक्ट आन्सर देते. स्नेहल इज ऑल्सो करेक्ट. मीन्स दीज आर मेनली यूज फॉर द प्रिपरेशन ऑफ पाइप्स इन एग्रीकल्चर. एग्रीकल्चर फील्ड म्हणजे एग्रीकल्चर पाइप्स, डोमेस्टिक वेस्ट असतात ते, हे ड्रेनेज आपल्याला न घालण्यासाठी आपण जे यूज करतो बघा, दीज आर द पाइप्स, इरिगेशन पाइप्स. सो दीज आर द डिफरंट टाइप्स ऑफ द युजेस ऑफ LDP, that is low density polyethylene. Now in this lecture we are starting the new point, that is nothing but the what is HDP. Okay, different types of the pipes. Akash, correct, Eva, that is called as agriculture pipes. Okay, next one, that is nothing but the according to state board level question HR vicharat hoto, what is HDP, how is it baka, what is एचडीपी. आपल्याला हा महत्वाचा पॉइंट आहे. व्हॉट इज एचडीपी? हाऊ इज इट प्रिपेअर्ड? गिव्ह इट्स प्रॉपर्टी अँड युजेस. आता व्हॉट इज मीन बाय एचडीपी?
कोण सांगेल मला व्हॉट इज मीन बाय एचडीपी, व्हॉट इज द फुल फॉर्म ऑफ एचडीपी, इट इज ऑल्सो बी कॉल्ड एचडीपीई. व्हॉट इज द फुल फॉर्म ऑफ एचडीपी और एचडीपी? ओके जयवर्धन, मोनिका करेक्ट, सूरज पाटील करेक्ट, जयवर्धन ऑल्सो करेक्ट आंसर, स्नेहल इज ऑल्सो करेक्ट आंसर. ओके म्हणजे खूप साऱ्या मुलांचे आन्सर पटपट येतात. दिज आर द करेक्ट आन्सर. श्रावणी इज ऑल्सो करेक्ट आन्सर, दॅट इज एचडीपीई और एचडीपी मीन्स हाय डेन्सिटी पॉलिथीन. ओके सो दिस क्वेश्चन इज नथिंग बट द 3 or 4 mark क्वेश्चन अकॉर्डिंग टू स्टेट बोर्ड. आणि हा 4 मार्कासाठी जर क्वेश्चन विचारला तर आपल्याला ते सांगता येणं गरजेचं आहे की पहिल्यांदा एचडीपी म्हणजे काय, त्याला 1 mark मिळेल, तुमचं रिएक्शन काय असेल आणि त्याचे एक्सप्लेनेशन पॉईंट त्याला 1 mark मिळेल, प्रॉपर्टीजला 1 mark मिळेल आणि युजेसला 1 mark मिळेल. असे टोटल आपल्याला 4 marks डिस्ट्रीब्युशन आहे अकॉर्डिंग टू स्टेट बोर्ड. आता फर्स्ट क्वेश्चन आपला झाला व्हॉट इज एचडीपी, दॅट इज कॉल्ड हाय डेन्सिटी पॉलिथीन. ओके आता सेकंड वन इज नथिंग बट द मेथड्स ऑफ प्रिपरेशन ऑफ एचडीपी और एचडीपी. आणि काही सीईटीच्या बुक मध्ये, काही जेईच्या आणि नीटच्या बुक मध्ये तुम्हाला एचडीपी असं मेन्शन केलेलं आहे. ओके करेक्ट आहे आकाश, नो प्रॉब्लेम. एचडीपी असं मेन्शन केलेलं आहे आणि काही बुक मध्ये एचडीपी असं मेन्शन केलंय. सर बोथ आर करेक्ट, मीन्स एचडीपी इज ऑल्सो बी कॉल्ड एज एचडीपी. बोथ आर करेक्ट, हे विसरायचं नाहीये. एचडीपी मीन्स एचडीपी आणि काही सीईटी नीटच्या क्वेश्चन मध्ये एचडीपी मेन्शन केलेला आहे. ओके हाय डेन्सिटी पॉलिथिन. सेकंड वन दॅट इज नथिंग बट द मेथड्स ऑफ प्रिपरेशन ऑफ एचडीपी. द मोनोमर ऑफ एचडीपी इज नथिंग बट द इथिन अँड दिस इथिन अंडरगोज पॉलिमरायझेशन इन द प्रेझेन्स ऑफ जिग्लर नाटा कॅटॅलिस्ट, इन द प्रेझेन्स ऑफ जिग्लर नाटा कॅटॅलिस्ट ऍट 333 kelvin टू 343 kelvin अंडर प्रेशर 6 to 7 ऍटमॉस्फेरिक प्रेशर टू फॉर्म लिनियर पॉलिमर, टू फॉर्म लिनियर पॉलिमर. इट इज कॉल्ड एज HDPE, that is called as high density polythene. So these are the reaction and what is the explanation? Explanation madhe je mi ata point sangitle, these are the explanation. Means when ethene undergoes polymerization in the presence of Jiggler Natta as a catalyst at 333 to 343 kelvin under pressure, that is 6 to 7 atmospheric pressure, always form high molecular weight compound. That is linear polymer, that is nothing but the HDPE. Clear what is HDPE and what is the methods of preparation of HDPE or HDPE? Clear? Okay. Suraj, no problem na? Okay. म्हणजे बऱ्यापैकी मुलांचे मी आन्सर बघितलेले, नो प्रॉब्लेम सर, ऑल इज क्लिअर. म्हणजे 2 points आपले क्लिअर झाले. याच्यामध्ये आणखीन एक क्वेश्चन आहे अकॉर्डिंग टू सीईटी नीट अँड जेई लेवल क्वेश्चन विथ डिफरंट टाइप्स ऑफ एमसीक्यूज, याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सॉल्व्ह करू शकता. व्हॉट इज जिग्लर नाटा, व्हॉट इज जिग्लर नाटा कॅटलिस्ट, कुणाला माहिती असेल तर सांगू शकता. अकॉर्डिंग टू सीईटी नीट अँड जेई लेवल क्वेश्चन व्हॉट इज जिग्लर नाटा कॅटलिस्ट, द कॉम्बिनेशन ऑफ, असं सांगितलं होतं बघा. व्हॉट इज जिग्लर नाटा कॅटलिस्ट, कुणाला माहिती आहे का? मी काल शिकवलं होतं, काल पण थोडेफार पॉईंट याच्याबद्दल सांगितले होते. बघा कम्प्लीट करून, व्हॉट इज जिग्लर नाटा कॅटलिस्ट, कुणाला माहिती आहे का? नाहीतर मग मी कंटिन्यूस करेन. दिज आर नथिंग बट द ट्राय इथाइल अल्युमिनियम विथ, ओके करेक्ट आहे बा, ट्राय इथाइल अल्युमिनियम विथ टिटॅनियम क्लोराईड. म्हणजे आपण जर बघितलं तर दिज आर नथिंग बट द ट्राय इथाइल, ओके आता इथं ब्रॅकेट करतो, दिज आर द इथाइल ग्रुप, दिज आर द ट्राय इथाइल अल्युमिनियम, ओके ट्राय इथाइल अल्युमिनियम विथ टिटॅनियम क्लोराईड TiCl4. सो दिज आर कॉल्ड एज, ओके करेक्ट आहे स्नेहल, खूप साऱ्या मुलांचे आन्सर मी बघितलेले आहे. दिज आर द करेक्ट आन्सर, मीन्स ट्राय इथाइल
aluminum with titanium chloride is called as Ziegler-Natta catalyst. Clear? These are the according to CET NEET and JE level question. Clear by no? Ziegler-Natta catalyst manje ka? Jasa aplyala what is Lucas region? What is Ziegler-Natta catalyst? Ashe question exam la vicharle jaushe. Snehal okay? Akash, Jayvardhan, Suraj, clear na ba? ओके म्हणजे बऱ्यापैकी मुलांचे मी बघितले मेसेजेस की नो प्रॉब्लेम सर ऑल क्लियर सर ओके ठीक आहे नो प्रॉब्लेम म्हणजे आपल्या इथं व्हॉट इज एचडीपी आणि व्हॉट इज द मेथड्स ऑफ प्रिपरेशन ऑफ एचडीपी क्लियर झालं ओके बऱ्यापैकी मुलांचे मेसेज सिद्धांत ओम ठीक आहे ओके द न्यू पॉइंट इन दिस पॉइंट म्हणजे आपल्या आता दोन मार्काची तयारी झाली एक एचडीपी आणि हाऊ इज दिस प्रिपेअर नेक्स्ट इज गिव इट्स प्रॉपर्टीज अँड युजेस मग व्हॉट इज प्रॉपर्टीज मिनिमम फोर तरी प्रॉपर्टीज आपण माहिती असणं गरजेचं आहे आणि युजेस माहिती असणं गरजेचं आहे मग त्याच्यानुसार आपण त्याची पहिल्यांदा प्रॉपर्टीज स्टडी करूया त्या प्रॉपर्टीज मध्ये बघितलं तर तुमच्या लक्षात येईल दीज आर द डिफरंट टाइप्स ऑफ द प्रॉपर्टीज इन दिस स्ट्रक्चर आता कोणकोणत्या प्रॉपर्टीज आहेत बघा दीज आर नथिंग बट द फर्स्ट प्रॉपर्टीज इट इज क्रिस्टलाइन इन नेचर मीन्स एच डी पी इज क्रिस्टलाइन इन नेचर ओके दीज आर द क्रिस्टलाइन नेचर आता सेकंड पॉइंट इज नथिंग बट द दिस एच डी पी मीन्स मेल्टिंग पॉइंट ऑफ एच डी पी ओके द रेंज ऑफ 144 टू 150 डिग्री सेल्सियस म्हणजे जर तुम्ही एलडीपीचा विचार केला तर एलडीपी मध्ये 110 डिग्री सेल्सियस होत मात्र याच्यामध्ये याचा जी काय रेंज आहे मेल्टिंग पॉइंटची एच डी पी दॅट इज हाय डेन्सिटी पॉलिथिनची दॅट इज द रेंजेस बिटवीन 144 to 150 degree Celsius. The next point is nothing but the this HDP is much stiffer than LDP. This HDP is much stiffer than LDP. म्हणजे ते खूप स्टफ आहे. Then this HDP is high, okay, tensile strength and hardness than LDP. म्हणजे HDP is high tensile strength means these are the hard in nature as compared to LDP. म्हणजे LDP शी जर आपण कंपेयर केला तर ओके ओके दीज आर द डिफरंट पॉइंट सूरज LDP आणि HDP मध्ये पॉइंट जे आहेत ते सिमिलर जरी वाटत असले तर तुम्ही मेल्टिंग पॉइंट बघा डिफरन्स आहे त्याचा हार्डनेस बघा LDP मध्ये हार्डनेस कमी असतो सूरज आणि HDP मध्ये हार्डनेस जास्त असतो कारण आपण दोन्ही पण पॉइंट तुमचे पॉलिथिनचे आहेत आणि पॉलिथिनचे सगळे कॅरेक्टर ह्या दोघांना अटॅच होणार म्हणजे सगळ्या प्रॉपर्टीज पॉलिथिनच्याच असणार आहे मात्र दोघांच्या मध्ये फरक असणार मेल्टिंग पॉइंटचा दोघांच्या मध्ये फरक असणार कॅटॅलिस्टचा दोघांच्या मध्ये फरक असणार त्याच्या हार्डनेसचा त्याच्यामध्ये असणाऱ्या टेन्साईल स्ट्रेंथचा थोडाफार फरक म्हणजे एलडीपी मध्ये टेन्साईल स्ट्रेंथ असणार मात्र ऍज मच स्टीपर HDP is than the LDP. LDP पेक्षा तो स्टीपर असणार HDP. LDP पेक्षा HDP मध्ये टेन्साइल स्ट्रेंथ जास्त असणार LDP पेक्षा HDP मध्ये मेल्टिंग पॉइंट हा नेहमी जास्त असणार बिकॉज इट इज हाय डेन्सिटी पॉलिथिन आणि LDP इज लो डेन्सिटी पॉलिथिन क्लिअर सूरज ओके क्लिअर अँड द लास्ट पॉइंट इट इज मोर रेजिस्टंट टू केमिकल्स ओके सूरज नो प्रॉब्लेम ना म्हणजे याच्यामध्ये दोघांच्या प्रॉपर्टीज जरी सिमिलर वाटत असल्या तरी ते दोन्ही पण कशाचे क्लासिफिकेशन आहेत तर पॉलिथिनचे त्यामुळे पॉलिथिनचेच आपल्याला काय करावं लागेल पॉलिथिनचेच आपल्याला प्रॉपर्टीज लिहाव्या लागतील मात्र दोघांचे मेल्टिंग पॉइंट मध्ये डिफरन्स असणार दोघांच्या कॅटॅलिस्ट मध्ये डिफरन्स असणार दोघांच्या हार्डनेस मध्ये डिफरन्स असणार दोघांचे जे स्ट्रेंथ आहे त्या स्ट्रेंथ मध्ये डिफरन्स असणार लक्षात येतं जे छोटे छोटे पॉइंट आहेत डिफरन्स पॉइंट मध्ये तुमचे असू शकत क्लिअर इथे आपला एचडीपी ओके राईट आपण ते बघणार आहोत युजेस नियल दोनच मिनिट फक्त फर्स्ट एचडीपी पॉइंट क्लिअर झाला देन मेथडचा प्रिपरेशन ऑफ एचडीपी क्लिअर झाला अँड देन प्रॉपर्टीज ऑफ एचडीपी सुद्धा आपली क्लिअर झालेली आहे ओके देन द लास्ट वन दॅट इज युजेस व्हॉट इज द युजेस ऑफ एचडीपी
तो एचडीपीचे युजेस आपल्याला खूप सारे आहेत. जसं एलडीपीचे युजेस आपण काय सांगितले, दे आर मेनली यूज्ड फॉर द मेकिंग ऑफ पाईप्स ऑफ इरिगेशन, पाईप्स ऑफ ऍग्रीकल्चर. असे खूप सारे पॉईंट्स आपण बघितले एलडीपी मध्ये. तसं एचडीपी मध्ये काय पॉईंट्स बघायचे, दीज आर द हार्ड इन नेचर, दे आर हाय टेन्साइल स्ट्रेंथ, दे आर हॅव्हिंग हाय मेल्टिंग पॉईंट. ड्युरिंग दिस रिजन दे कॅन बी यूज्ड फॉर द मेकिंग ऑफ और मॅन्युफॅक्चरिंग ऑफ टॉईज. जे लहान मुलांची खेळणी वगैरे असतात ते बनवण्यासाठी याचा मेन वापर केला. ओके, म्हणजे दिज आर द हार्ड इन नेचर. आणि जर तुम्ही बघितलं एलडीपी, दिज आर द फ्लेक्झिबल इन नेचर. सेकंड, दे आर मेनली युज्ड फॉर द हाऊस होल्ड आर्टिकल्स लाईक, म्हणजे घरी असणाऱ्या आर्टिकल्स, हाऊस होल्ड आर्टिकल्स लाईक बकेट, डस्टबिन्स, बॉटल्स एक्सेट्रा. आपल्याला दोन प्रकारच्या बॉटल्स मोस्टली माहिती असतात बघा. एक हार्ड बॉटल असतात, हार्ड नेचर असतं, आणि काही बॉटल ह्या फ्लेक्झिबल असतात. ओके, मग फ्लेक्झिबल बॉटल जे असतात ते मोस्टली प्रिपेअर फ्रॉम एलडीपी, लो डेन्सिटी पॉलिथिन. आणि जे हार्ड बॉटल जे आपण मोस्टली घरी किंवा स्कूलसाठी किंवा कॉलेजसाठी जाताना ज्या बॉटल आपण युज करतो, दिज आर हार्ड इन नेचर असतं बघा. सो दिज आर द एचडीपी, मेकिंग ऑफ एचडीपी. आणि द लास्ट पॉईंट, इट इज मेनली युज्ड फॉर द प्रिपरेशन ऑफ लॅबोरेटरी वेअर्स. आता लॅबोरेटरी वेअर्स मध्ये तुम्ही जर काही मेजरिंग सिलेंडर वगैरे बघितला असेल, मेजरिंग सिलेंडर जर तुम्ही बघितले असेल तर प्लास्टिकचे आहेत आपण सहज बोलतो. मग त्या प्लास्टिकमध्ये दोन प्रकार असतात, लो डेन्सिटी अँड हाय डेन्सिटी. त्याच्यामध्ये हाय डेन्सिटी पॉलिथिन कॅन बी युज्ड फॉर द प्रिपरेशन ऑफ लॅबोरेटरी वेअर्स. त्याच्यामध्ये मेजरिंग सिलेंडर हे महत्वाचं एक्झाम्पल तुम्ही पाहू शकता, कारण कुठल्याही लॅबोरेटरीमध्ये तुम्हाला व्हाईट कलरचं मेजरिंग सिलेंडर पाहायला मिळतं. आणि ते व्हाईट कलरचं मेजरिंग सिलेंडर इट इज मेनली मेकिंग ऑफ एचडीपी. क्लिअर? तर आता हा तुमचा पॉईंट क्लिअर होतो, ज्याच्यामध्ये अकॉर्डिंग टू स्टेट बोर्ड लेवल व्हॉट इज एलडीपी, हाऊ इज इट प्रिपेअर्ड, गिव्ह इट्स प्रॉपर्टीज अँड युजेस. अँड सेकंड क्वेश्चन आपण कम्प्लीट केलेला आहे, व्हॉट इज एचडीपी, हाऊ इज इट प्रिपेअर्ड, गिव्ह इट्स प्रॉपर्टीज अँड युजेस. क्लिअर? इफ एनी डाऊट्स देन टेल मी. कुणाला काही समजलं नाही असं कोण असेल तर सांग, विचार बाळानो. इथं क्लिअर झालेलं आहे. आणि याच्यानंतर आपण याच्यावरचे अकॉर्डिंग टू सीईटी, नीट अँड जेई लेवलचे क्वेश्चन आपल्याला काय करायचे आहेत, कम्प्लिशन करायचे आहे. कोण सांगेल मला, काही प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये? इफ एनी डाऊट्स? सूरज, जयवर्धन, स्नेहल, मोनिका. ओके, क्लिअर ना बाळानो? बऱ्यापैकी मुलांचे मेसेजेस आहेत, नो प्रॉब्लेम. सूरज, ओके. स्नेहल, अंडरस्टूड ना? ओके. आकाश, जयवर्धन, ओके. क्लिअर? बऱ्यापैकी मुलांचे मेसेजेस मी पाहिले तर नो प्रॉब्लेम, बऱ्यापैकी मुलांना ते समजलेलं आहे. ओके, ह्याच्यावर आणखीन एक स्टेट बोर्डला क्वेश्चन विचारला जातो, जे तुमच्या रेग्युलर स्टेट बोर्डच्या एक्झरसाइज मध्ये क्वेश्चन आहेत. दीज आर द क्वेश्चन इज नथिंग बट द व्हॉट इज मीन बाय एलडीपी, what is mean by LDP and HDP. अशा टाइपचा क्वेश्चन तुमच्या एक्सरसाइज मध्ये आहे. मेन्शन द बेसिक डिफरन्स बिटवीन द सेम विथ सुटेबल एक्झाम्पल. म्हणजे असा एक क्वेश्चन तुम्हाला तुमच्या एक्सरसाइज मध्ये पाहायला मिळेल अकॉर्डिंग टू स्टेट बोर्ड लेवल. आणि सेकंड क्वेश्चन आहे जो तुमच्या एक्सरसाइज मध्येच आहे, हाऊ इज पॉलिथिन इज मॅन्युफॅक्चर, गिव इट्स युजेस अँड प्रॉपर्टीज. आता पॉलिथिन इज मॅन्युफॅक्चर इज नथिंग बट द एचडीपी अँड एलडीपी. ह्या दोघांचा आन्सर तुम्हाला काय करायचं, कव्हर करायचं. म्हणजे दोन्ही पण क्वेश्चन जे एक्झरसाइज मध्ये आहे ते मी या पद्धतीने तुमचे कव्हर करून दिलेले आहे. क्लिअर? आता अकॉर्डिंग टू स्टेट बोर्ड लेवल आपलं कम्प्लिशन झाल्यानंतर आपण सीईटी अँड जेई अँड नीट लेवलचे बऱ्यापैकी क्वेश्चन इथं सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया. ओके, आता हा क्वेश्चन आपला क्लिअर झालेला आहे. आता आपण त्याच लेवलनं सीईटी, नीट आणि जेई लेवलनं बऱ्यापैकी क्वेश्चन जसं कम्प्लिशन करता येतील त्याप्रमाणे आपण कम्प्लिशन करायचा प्रयत्न करूया. ठीक आहे, आता तुमचं फर्स्ट असेल इथं. ओके, आपण जो क्वेश्चन बघणार आहोत जो एमसीक्यू टाइप मध्ये असेल आणि एमसीक्यू टाइप मध्ये आपला सीईटी लेवलचा असेल, ओके, तो आपला जेई लेवलचा असेल आणि तो क्वेश्चन आपला नीट लेवलचा सुद्धा आपण बघायचा प्रयत्न करूया. म्हणजे सीईटी लेवल,
जेई लेवल आणि नीट लेवलचे क्वेश्चन आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळतील. आता या टाइपचे क्वेश्चन मी इथं दाखवतो, ते व्यवस्थित बघा. फर्स्ट क्वेश्चन आहे जो तुम्ही सॉल्व करायचा आहे, बघा. फर्स्ट आहे HDPE इज फॉर्म इन द प्रेझेन्स ऑफ कॅटॅलिस्ट. क्वेश्चन आहे HDPE इज फॉर्म HDPE इज फॉर्म इन द प्रेझेन्स ऑफ कॅटॅलिस्ट. इन द प्रेझेन्स ऑफ कॅटॅलिस्ट HDPE इज फॉर्म इन द प्रेझेन्स ऑफ कॅटॅलिस्ट. ओके, द ऑप्शन इज, मी ऑप्शन दिल्यानंतर तुम्ही आन्सर द्यायचा प्रयत्न करा. द ऑप्शन इज परऑक्साइड. द ऑप्शन इज परऑक्साइड. द सेकंड ऑप्शन इज झिग्लर नाटा. द थर्ड ऑप्शन इज रॅनी निकेल, दॅट इज हायड्रोजनेशन. अँड द लास्ट ऑप्शन इज ब्रोमिन वॉटर. तर विच वन इज द करेक्ट आन्सर? ओके स्नेहल इज द करेक्ट आन्सर, नो प्रॉब्लेम. सूरज, तन्वी इज द करेक्ट आन्सर, नो प्रॉब्लेम. अकॉर्डिंग टू सीईटी जेईई एंड नीट लेवलचे क्वेश्चन. श्रावणी इज करेक्ट, खुशी इज करेक्ट, सिद्धांत जरासा चेक कर बाद. द पर ऑक्साइड इज प्रेझेंट इन द प्रिपरेशन ऑफ LDPE नॉट HDPE. पर ऑक्साइड, पर ऑक्साइड म्हटलं की HDPE LDPE आणि झिग्लर नाटा म्हटलं की HDPE. ओके, मोनिका इज करेक्ट आन्सर बा. ओके, म्हणजे जर बघितलं तर बऱ्यापैकी मुलांचे आन्सर परफेक्ट आहे. सिद्धांत इज करेक्ट आन्सर बा. सिद्धांत ओके करेक्ट आन्सर. पायल इज करेक्ट आन्सर. मनाली इज करेक्ट आन्सर. जे खूप साऱ्या मुलांचे आन्सर मी पाहिले तर परफेक्ट आन्सर त्यांनी दिलेले आहे. मीन्स HDPE इज फॉर्म इन द प्रेझेन्स ऑफ कॅटॅलिस्ट, दॅट इज नथिंग बट द झिग्लर नाटा. सो द करेक्ट आन्सर इज, द करेक्ट आन्सर इज झिग्लर नाटा. द करेक्ट आन्सर इज झिग्लर नाटा. दीज आर द मेनली यूज इन द प्रेझेन्स ऑफ प्रिपरेशन ऑफ किंवा हायड्रोजनेशन पॉइंट. हायड्रोजनेशन मध्ये यूज केला जाऊ शकतो. हा जो ब्रोमिन वॉटर आहे हा सुद्धा कार्बोनेट मध्ये आपण थोडाफार स्टडी केले बघा. इन द प्रेझेन्स ऑक्सिडेशन, इन द प्रेझेन्स ऑफ ब्रोमिन वॉटर, तिथे तो कॅटलिस्ट यूज केला जाऊ शकतो. पर ऑक्साइड, दीज आर द यूज इन द डिफरंट टाइप्स ऑफ द रिएक्शन सच एज प्रिपरेशन ऑफ PVC, प्रिपरेशन ऑफ पॅन पॉलीएक्रिलोनाइट्राइड, प्रिपरेशन ऑफ टेफ्लॉन. And it is also can be used the preparation of polythene, that is LDPE, not HDPE. Kani HDPE madhe apla Ziegler Natta catalyst use kela sakto. Clear? Ata Ziegler Natta catalyst varna mi anikhin ek question tumhala vicharto. What is Ziegler Natta? Tyacha chemical composition mala paije. Kon sangel mala what is the chemical composition? Je magashi mi sangil hota according to CET, NEET and JEE level na ashe type question vicharta hota. What is the chemical composition of? Right, Snehal is the correct answer. Correct answer hai bhai Snehal. Okay, Tanvi. Tanvi is also correct answer. What is the chemical composition of Ziegler Natta? Come, what is Ziegler Natta? Clear? Okay, Monica is also correct answer. Suraj Patti is also clear answer. Mujhe assi suddha question tumhara CET lo. Okay, Snehansh is the correct answer bhai Snehansh. जर आपण पाहिलं तर आपल्याला अशा टाइपचे क्वेश्चन एक्झामला सॉल्व केले जाऊ शकतात. मीन्स झिग्लर नाटा द केमिकल कंपोजिशन, और व्हॉट इज झिग्लर नाटा इज नथिंग बट द ट्राय इथाइल अल्युमिनियम विथ टिटॅनियम क्लोराईड इज कॉल्ड झिग्लर नाटा कॅटलिस्ट. क्लिअर? हे क्वेश्चन क्लिअर झाला. आणखीन एक क्वेश्चन देऊ तुम्हाला. ओके, आणखीन एक क्वेश्चन आहे
याच पद्धतीने आपल्याला सीईटी नीट आणि जेईई लेवलला क्वेश्चन करायचा कंप्लीट करायचा आहे. दॅट इज नथिंग बट द क्वेश्चन आहे एलडीपी इज प्रिपेअर्ड बाय एलडीपी और इट इज ऑल्सो बी कॉल एलडीपी. एलडीपी जरी म्हटलं तरी चालतं, एलडीपी म्हटलं तरी चालतं. एलडीपी और एलडीपी बोथ आर सिमिलर. तर एलडीपी इज प्रिपेअर्ड बाय ऑप्शन बघा. फर्स्ट ऑप्शन आहे फ्री. मी पूर्ण ऑप्शन दिल्यानंतर आन्सर द्यायचा प्रयत्न करा. ओके, फर्स्ट ऑप्शन दॅट इज नथिंग बट द फ्री रॅडिकल पॉलिमरायझेशन. सेकंड ऑप्शन कॅटायनिक पॉलिमरायझेशन. थर्ड ऑप्शन एनायनिक पॉलिमरायझेशन. ओके, कॅटायनिक पॉलिमरायझेशन, एनायनिक पॉलिमरायझेशन अँड लास्ट ऑप्शन दॅट इज नथिंग बट द जिग्लर नाटा पॉलिमरायझेशन. जिग्लर नाटा पॉलिमरायझेशन. तर व्हॉट इज द एलडीपी इज प्रिपेअर्ड बाय विच टाइप ऑफ पॉलिमरायझेशन. राईट, तन्वी इज करेक्ट. स्नेहल थोडस रॉंग आन्सर बाय. मोनिका इज करेक्ट. स्नेहांश इज करेक्ट. मोनिका गावडे इज करेक्ट. सूरज पाटील थोडस चेक करा बा. आपण एलडीपी म्हटलं नॉट एच डी. एच डी पी इज द जिग्लर नाटा. साक्षी मनाली इज करेक्ट. आपण एलडीपी लिहिले नॉट एच डी. एच डी मीन्स हाय डेन्सिटी, एलडीपी मीन्स लो डेन्सिटी. लास्ट लेक्चर जे झालं त्याच्यावरचा क्वेश्चन आहे. ओके, साक्षी बागणे करेक्ट. साक्षी सिद्धांत जरासा चेक करा बा. पायल इज करेक्ट. साक्षी सासणे इज करेक्ट. सूरज पाटील इज करेक्ट. ओके, खुशी इज करेक्ट. म्हणजे खूप साऱ्या मुलांचे मी आन्सर बघितलेले आहेत. सिद्धांत इज ऑल्सो करेक्ट. मीन्स फर्स्ट वन दॅट इज कॉल्ड एज फ्री रॅडिकल मेकॅनिझम. आणि फ्री रॅडिकल मेकॅनिझम इज द करेक्ट आन्सर. लक्ष देत म्हणजे फर्स्ट वन इज करेक्ट आन्सर फ्री रॅडिकल मेकॅनिझम. आणि कॅटायनिक एनायनिक तर आपल्याला इथे नाही येत. हा पॉईंट आपला जो होता तो इलेव्हन्थ मध्ये सोप प्रिपरेशन मध्ये होता का. कॅटायनिक एनायनिक असे वर्ड्स होते. आणि जिग्लर नाटा दिज आर नथिंग बट द एच डी पी हाय डेन्सिटी पॉलिथीन. आणि एल डी पी दॅट इज कॉल्ड एज लो डेन्सिटी पॉलिथीन. क्लिअर, अकॉर्डिंग टू सीटी पॉईंट, अकॉर्डिंग टू नीट अँड जे पॉईंट. क्लिअर, आणखीन एक क्वेश्चन घेतो तो सुद्धा मला कम्प्लिशन करून द्यायचा प्रयत्न करा. सेम पॉईंट ओके, सेम क्वेश्चन आपण या पद्धतीने आणखीन एक घेणार आहोत जे तुम्हाला व्यवस्थित समजणं गरजेचं आहे. विच ऑफ द फॉलोइंग फीचर इज ट्रू. बघा क्वेश्चन बघा. विच ऑफ द फॉलोइंग फीचर. ओके, विच ऑफ द फॉलोइंग फीचर इज ट्रू. विच ऑफ द फॉलोइंग फीचर इज ट्रू अबाउट लो डेन्सिटी पॉलीइथीन. अबाउट लो डेन्सिटी पॉलीइथीन. ठीक आहे, मात्र त्याचे ऑप्शन बघा आणि मगच ऑप्शन दिल्यानंतर तुमचं जे काही आन्सर आहे ते आन्सर तुम्ही काय करायचंय मला पाठवायचं आहे. ओके, फर्स्ट आहे हायली ब्रांचड पॉलिमर. फर्स्ट आहे हायली ब्रांचड स्ट्रक्चर. सेकंड आहे दीज आर टफ किंवा हार्ड. म्हणजे टफ म्हटला तरी चालेल. थर्ड ऑप्शन आहे दीज आर नथिंग बट द
poor conductor of electricity. And last option, poor conductor of electricity. And the last option is nothing but the all the above. Which one is the correct? Sakshi correct, Snehansh correct, Tanvi Kadam correct, Sakshi Bagne also correct, Monika Gawde correct, Suraj. LDP low density policy in Monica is correct. LDP ahe low density policy na ahe Siddhant is correct. Manje jar tumhi baghitla tar he khup Khushi is correct. Sakshi Sasne is also correct. Bab Suraj Sujal is correct. Manali is correct. Omar is correct. Snehal is correct. Okay, khup sara mulanche answer mi pahile the perfect answer ahe Jayvardhan is also correct. That is nothing but the correct answer all of the above. Why? Highly branch. Mi adhi sangidela hai LDP is branched structure. HDP is linear structure. Then they are tough. Doni pan tough hai polythene madhe. For example, tumhi x-ray vagare getla flexible asta. Matlab they are also tough. Tasa tumhi LDP getla they are also tough. LDP gya nahi HDP gya both are tough. So these are the same properties. Poor conductor of electricity. Mi sangitla hota LDP is poor conductor of kiwa bad conductor of electricity or poor conductor of electricity doni pan points chaltat. That is correct option is all the above. Means which of the following features is true? All features are true for LDPE. Clear? If any doubts then tell me. We are completed in this lecture. Today's lecture, the some important polymers madhe apan polythene cha clearly study kelela hai jacha madhe polythene navacha je polymer hai the according to state board level, according to CET, NEET and JEE level sagya type madhe apan completion kelela hai tyachyavarche exercise che question sudha ami tumhala sangitle exercise che question solve karun dile plus tumhala according to CET, NEET and JEE level che question sudha ami ya point varna solve karun dile. Okay. Thank you, everyone.